फॅन्टसी घेतले बापरे बापरे मॅगी बिगी भेटलो येईल वालो काढ चल बेसमेंटला जाऊया चल हॅपी बर्थडे मम्मी लेट्स गो यूट्यूब बघतालय बरी अच्छा कालच्या वर्षाचे अच्छा फोटो काढतो काय घुसला बघूया काय घुसलं तर काय आता आम्ही म्हणत होतोय केक 6 आयटम तर त्यातलो मेन ह्यो मोठो आता उघडतो आता ह्याचं फोटो सेशन चालू आहे इकडे खोलूक घेतल्या लय भारी अनुभव आहे देवश्रीकडे आमच्या बापरे अकडे बघा बायचा काय भावान पाठवले म्हणून लयच प्रेमीला काय भरतो वा परी आमचा हुशार एक नंबर त्याच्या बर्थडेच्या निमित्तान त्याच्या काकीकडे जाता भेटू मालवणी बोल चॅनलचा मालवण ते का माहित आहे खाऊन झाला व्हायचा मंडळी आमच्या मालवणी सुगरण बायचो बर्थडे आता बघा घाई करत परी मागे लागला केक आणूया लवकर मागे जरा संध्याकाळी आमका बाहेर काम असताना आज नेमकं गुरुवार व्हायच्या बर्थडे तर आता रात्री देवश्रीनं काय आणलेलंस काय होता पेस्ट्री हा केक पेस्ट्री एवढीशी होते 2 पीस होते तर रात्री मी लेट येईल त्याच्यानंतर कापल्याने भरवल्याने कापल्याने त्याला कापणार कसं कापू शकतो पण भरवल्याने मम्मी आणि छोटंसं आपलं सेलिब्रेशन रात्री केल्याने आणि आता बघूया माझी लेक म्हणता मोठी लेक मम्मी काहीतरी सरप्राईज देऊया गिफ्ट आणूया बाहेर चालला होता बघूया आता येताना आता वाजले 5 येताना येईपर्यंत 6:30 होतले माका बाहेर जाऊचा पुन्हा तर त्याच्या अगोदर आणल्या येताना केक आणतो आणि मग आणल्यावर ते केक आम्ही मग बाईक आमच्या मालवणी सुगरण अर्चनाक आम्ही केक कापूक सांगतो काय परी चालात ना देऊ चालात ना आता ह्यानं आज दांडी मारल्या बऱ्याच चान्सच मिळालो हा स्कूल एक्झाम चालू होत 10वी आणि 12वी म्हणजे जो हाफ डे आपण आज फुल डे होतो परीचा अॅन्युअल डे झाला तर परीचा अॅन्युअल डेचो व्हिडिओ करता मम्मीचा बर्थडे येलो चला मग जाऊया हा भेटूया येऊ मग परी काय जाऊया गो परी काय जाऊया सांग मम्मी काय सरप्राईज ड्रेस म्हणत होता ना मम्मी मग ड्रेसच घेऊया तुझ्या पसंतीचं घे देऊ ड्रेस आणि अजून ड्रेस साठी काय जाऊया जुडिओत ड्रेस आणि अजून घ्यायचं अजून एक काहीतरी घेतो चालत पहिला मग ड्रेस हा चॉकलेट हे काय चॉकलेट हवं थांब गणपती काढल्या काय ना काय खेचतच असतोस चिप्स हवे माझं काय काम होतं अजून हा डीमार्टला पण जाऊचा ना चला गणपती बाप्पा मोरया हे लांब जाता हो काय तरी पण देवाचं नाव घ्यायचं असतं थांब रे थांब सिग्नल तरी दे चला होती बा बस इली परी बस इली तुझी नेऊक चालली दाखव देऊ परीची बस आमच्या नेऊक चालली काय घरी आणली हा दाखवत होतो दिसलं काय आता जाणार शाळेजवळती आणि 5:50 6ला सुट्टा ना गो परी किती वाजता सुट्टा 5:45 सुट्टा आता 5:06 झाले चला मंडळी आता भेटता जुडिओत चला हाय उतरा तुम्ही परी मी बेसमेंटला गाडी पार्क करू द्या मंडळी आधी अगोदर आम्ही डीमार्टला येलो चला काय घेतलं क्रॅकजॅक घेतलं आणि विटा मारून ब्लॅक फॅन्टसी घेतले बापरे लय आवड भारी आहे चला अरे हो पाय पकड बाबू तो पाय हो ऑपरेट आहे का आता बसलो तो बस झालं बसलो चला
बाबू काय काय घेतलं नाही दीदीने बघूया. बापरे मॅगी बिगी एवढा घेऊन झाला. चल परी चल. चला जरा वरती जातो पट्टापट. चल जुडिओत जाऊचा मंडळी. जुडिओत जा म्हणतो. हा देव जुडिओत कपडे घेऊचा ना असं म्हणता. मी जस्ट म्हटले परी जरा मम्मीक बघूया घरी कपडे काय घेऊ शकता का अजून काय. तर चला बघते आहेच जरा. बघ खायची कुर्ती बरी मम्मी खायची ती बरी. लगेच सगळं माहित कलर बिलर येल बघ येल. हा काय बघ भेटलो येल वालो. काढ काढ दाखव जरा बघूया. होईत ना मम्मी चालत. हा एक नंबर. चल घे तू. बाकी जुडिओत बघूया काय जा. चल एक जुडिओ दीदीकडून आणि ह्यो माझ्याकडून. चल पटकन चल. तुझ्याकडून केक. चल परी मग एक लेगी लागत ना ह्याच्यावर. होती घे व्हाईट मध्ये होती बघ. होती काढ जरा व्हाईट वाली. हा यायला ना घे. होतो घे होती घे. हा चालत. चल मम्मी मध्ये घेतलं होतं पण तरी पण आज स्पेशल. ओके चल बेसमेंट. चल बेसमेंटला जाऊया. चल तू चल. चला चला बेसमेंटला. बाबू एक नंबर बसलो. हा बाबू रडलो नाही आज. चला आता डायरेक्ट गाडीकडे आणि नंतर मग जुडिओ आणि नंतर घरी. नाही केक घेऊन घरी. ओके चला चल ये. गाडी पार्क आकडे बेसमेंटला. चला पिशव्या कमी पडले हो. हेवी असतात. हा मम्मी बोल. हा मम्मी बोल. हॅलो काय बोलते. आणू नको. हा अच्छा ऑर्डर आली पण मामाने केक पाठवला. मंडळी काम सोपा झाला. मेवण्याने केक पाठवल्या आणि ऑर्डर घरा गेल्या दरवर्षीप्रमाणे. बाय म्हणता बघा ऐकलास तर ऐका गेला असत तुमका दरवर्षीप्रमाणे. हा मेवणं पाठवता. हा देवश्रीचे व्हिडिओ तुम्ही बघितला असाल ना. त्या देवश्री यांच्यासाठी पण मेवणं माझं केक पाठवता. पण आज बरा आला. लवकर पाठवल्या ना. कधी कधी उशीर होता. चालन द्या. आज माका जरा बाहेर जाऊचा लवकर. त्याच्यामुळे आता आम्ही जाणार. बघा 6:30 होई तिले. 7 नंतर माका जाऊचाच लागतं. तर आता घरा आता जुडिओत बघूया. धावती भेट देतो जरा. काय घेऊ भेटता का बघूया. देवश्री म्हणाला माझ्याकडून घेतोय काहीतरी. आता मी आपला परीन दाखवल्यावर घेतलंय. आणि आता जुडिओत जाऊन मग केकचा एक बरा झाला असं म्हणतायत. आता टाइम पण वाचा. 2-2 केक घेऊन करणार काय. चालत ना. नको ना दुसरं केक. मंडळी आपली मंडळी ही माझी मंडळी छोटी. नको ना परी. नको मामाने पाठवलाय. हा आणि मामाने पाठवला तो चांगलंच असतो. आणि ते पप्पा हा ते घ्यायचं ते मम्मीला. काय घ्यायचा मम्मी. हा गाड्या नंतर घ्या आपण. आज उशीर होतो. नंतर घेतला तरी चालतं असं काय नाही. आजच घेऊ गोया. तर घड्याळ हवा मम्मी. मध्ये होता त्याचा माझ्यासारख्याच झाला. आमच्याकडे घड्याळ काय टिकट नाही. तर चला आता भेटता जुडिओत पटापट. आता व्हिडिओ काही जास्त मोठं नाही करणार. तर चला भेटूया जुडिओ. आणि मग घरी मग घराकडे बायच्या हातून केक कटिंग करताना हॅपी बर्थडे बायचो. हॅपी बर्थडे मालवणी सुग्रण. चला सर्वांनी म्हणा विश करा. 1 2 3 गो. हॅपी बर्थडे मम्मी. हॅपी बर्थडे. चला मी केक कटिंग करताना म्हणणारच पण आता पण.
बघतालय परी. लेट्स गो माय पापलेट का. हा गाडीला जागा खाया. चला लेट्स गो. लय युट्यूब बघता परी आमचा. आम्ही पण मंडळी पापलेट विपलेटच्या आधी हलव्याचे काही व्हिडिओ सर तुमच्या लक्षात दिला असा माका काय म्हणूचा. परी बोलला आता लेट्स गो, पण आमका वेळ भेटत नाही. तर दाखवणार जहाता दाखवणार. 2000 5000चा नाही, जसा असत तसा 500 1000 भेटत तसा. चला पार्किंगला जागा बघते जरा. चला बापरे फोटो सेशन चालू आहे बघा. हॅलो. अरे पेढे कोणी दिले ते गाडीत ठेवलं असते. 1200 कोणाच झालो. 1200 कालचो नाही आपलं. कोणी दिले तुका. अच्छा कालचोच तो. अच्छा कालच्या बारशाचे. अच्छा अच्छा आपली ऑर्डर होती त्या बारशाची. ओके ओके. काय फोटो काढतो मैत्रीण आता घ्यायची. कशा थांबला का. फ्रेंड आहे ती. अच्छा अच्छा तीच फ्रेंड आहे. रडता कशा असो आत्म. चल चला पुढे. काय घेतो काय घेतो ग. मम्मी फोनवर आहे. चल मम्मी ठेवते फोन. येतो काय घेतो. अरे आज तुझा बर्थडे नाही मम्मी घ्यावचा तुझा बर्थडे म्हणजे उद्या 2 दिवसांनी मंडळी ह्याचा बर्थडे. आता उद्या वेळ काढून येत बहुतेक. उद्या किंवा परवा सकाळी येला तर. हा बरोबर ना. काय आला पॅन्ट घे ना. मला माका नको रे बाबा पॅन्ट. हत्ते बस झालं. चल काय घेतो. कुठे घुसला बघूया. काय घुसलं. काय घेतं काय. कुर्तीच घेतो पुन्हा. हो तर तू नको आता तुझी चॉईस नाही दीदीची चॉईस. होतो एल घे. एल मध्ये घे. हे भारी आहे बाबा. देवश्रीचा भारी आहे. हे वरती नको आता. आपणा वेळ नाही. पटावट जाऊचा. चल केक इलेलो हा घराकडे कापूचा. मीडियम. हा मी एल घेतलाय. जुडिओची साईज मोठी असते. अच्छा अच्छा चला ते एम घे. चला म्हणजे आता घराकडे भेटतो. हे बघा बाबू बघा आरशात दिसतं. उचलून घेऊ सांग. चल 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 गाडी जवळ चल. चल लवकर. अजून मोबाईल हा परी मंडळी आता हे बघा येला घराकडे. मामान केक पाठवला तो बघा ह्याच्या देवश्रीच्या मामान बाईच्या भावान छोट्या. तर उघडता दाखव तुमका. गो लय वेगवेगळे होत काय. काय काय होत फ्लेवर. फ्लेवर दाखव. बिल दाखव. माका दे वाचूक दे फक्त. फोन इलो. अच्छा ऑर्डर येता की काय. थांबा बर्थडे विश करू बसतो. हॅलो बोला बोला बोला. हॅपी. हा देऊ काय फोन. हा हे घे. हॅलो. हा थँक्यू. उघड. अच्छा उचलूच. काय काय ह्याच्यात मेन हा तो स्ट्रॉबेरी चीज केक. आता मोठं उघडतला ना तो स्ट्रॉबेरी केक हा. त्याच्यानंतर मेसेज हा त्याच्यावर हॅपी बर्थडे. 6 आयटम आहेत ना. 1 2 3 4 5 6 बरोबर. 6 मध्ये स्ट्रॉबेरी. थांब भाऊ. हा थांबा जरा फोनवर बोलतोय. हॅलो बोला. हा हो नंतर म्हणजे उद्याच बोलू मग. नाही करूया सकाळी फोन करतो. आता मी पुन्हा निघणार आहे ना मग ते वेळ नसतो मला. हा चालेल चला. हो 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 वेळ आहे ना 23 तारीख.
हा तेच ते 1 तारीख आहे. 23चं आता एक ऑर्डर आहे ना, ते आता डोक्यात राहतं. आता उद्या आहे, परवा आहे, चालूच आहे ना. हा काल म्हटलं आम्ही 1 मार्च, परंतु ते कसं आता बोलताना माझं ते अजून संडे मध्ये आहे ना असं म्हणायचं आहे मला. नाही तुम्ही डोंट काय धाकधूक करू नका, एकदम टेन्शन घेऊ नका, मस्त होईल. चालेल चला. येस थँक्यू. एन्जॉय करा म्हणाले आमचे कस्टमर आहेत, त्यांची ऑर्डर करूच्या. तर काय आता आम्ही म्हणत होते केक बघा 5-6 आयटम आहेत, तर त्यातलो मेन ह्यो मोठो आता उघडतला देवश्री स्ट्रॉबेरी चीज केक, त्याच्यानंतर रसमलाईचे 2 पीस वय माकाट ह्यो उंचा ना त्याच्यात असतेले, एकात राबडी नंतर न्यूटेलाचा क्रंच बार केक न्यूटेला क्रंच बार खायचो होतो त्यातलो ना, मोल्टन लावा केक हा, त्याच्यानंतर ऑलमंड कुकीज ह्या होय ना. तर चल आता राहून दे बाजूक राहून दे सगळा, चल की आपलं मेन केक उघड, चल ओपन कर. मामान पाठवलेलो. अरे वा, डायरेक्ट असा हळूहळू ओपन करतो असता. स्ट्रॉबेरी देवश्रीचं 1 नंबर. पाणी सुटला देवश्री तोंडात हे बघा. नाही काय परी का नाही तुका पण त्या दिवशी आईस्क्रीम आणून सांगितलं स्ट्रॉबेरी मागा, कळला ना. हा बाय म्हणता देवश्रीच्या बर्थडे पण असंच पाठवलेल्या. चालायचं चला. आता केक कटिंग करतो आणि बाय गिफ्ट देतो पटापट. खोल ना सगळे उघड, सगळे खोल. ते दाखव ना, मला आवडतं ते. बाबू आपलं डेअरी मिल्क खाता. बाबू मम्मीकडे बसणार, तू केक कापणार ना. बाबूचं आमच्या बर्थडे 2 दिवसांना मंडळी, बघूया. आता काय मी लगेच सांगत नाही तुमका, जसा असत तसा आमचा वेळेनुसार आम्ही करणार. तेव्हा केक येतलो नाही येतलो पुढचा पुढे येतलो. बाय भावान केक पाठवला, बाय खुश. दरवर्षी पाठवतो. खोल ना, नाही तर नंतर हळूहळू खोल. लवकर करा, व्हिडिओ मोठा होता नाही. माका जावतात वाजले 7 वाजले दिले. स्ट्रॉबेरी मध्ये ह्या काय काय असतात, मध्ये काय टाकलेलं आता. स्ट्रॉबेरीज नाही, हिरव्या नाव लाल लाल स्ट्रॉबेरीज. हा ही रसमलाई. मला आवडते, आवडते ना, माहित आहे. हा ही रसमलाई. ह्या रबडी बरोबर. श्री सांग आता काय काय आता. हा सांग. स्ट्रॉबेरी चीज केक. स्ट्रॉबेरी चीज केक ओके. हे रसमलाई. ही रबडी. हे न्यूटेला क्रंच बार बरोबर केक आहे आपण. आणि हे मोल्टन लावा केक आहे, चॉकोलावा. तू बघितलाच नाही का. आणि आलमंड कुकीज. आणि यो काळा का. अच्छा ते 2 पीस केक. ओके 2 क्वांटिटी आधी. थांबा फुलं बिला ठेवू होते. आजच आमका पाणी येला मंडळी. थांब हलवू नको बारक्या, आजच पाणी येला आमका. सुतक वगैरे असं चालूच असता, तर आजच येला ना गो पाणी. आजच बत्ती वगैरे लावली. तर आता म्हटलं फुलं वगैरे असती तर जरा वेळ काय भेटलो नाही तेवढं. काल पण ऑर्डर होती त्याच्यामुळे उशीर झालो सकाळी. आता ह्याचं फोटो सेशन चालू आहे. काढ काय ते लवकर, काय ते काढ. परी तू टीव्हीवर हॅपी बर्थडे लावलंच नाही, ते लाव लवकर. परी विसरत कसा. देवश्री या काढूच लागतं प्लॅस्टिक. किती काढतं फोटो. स्नॅपचॅट मध्ये 1 नंबर आहे बघा. आजची पिढी काय काय सोशल मीडिया येलो ना. अभ्यास पण करा. बाबून जागा घेतल्या ना बघा. याकडे युट्यूब लावता. काय लावतो. हॅपी बर्थडे सॉन्ग लाव. इकडे यांना प्ले केला. ह्याचा पण लाव. आपण रेग्युलर ह्याचा लावता. ह्या लावता वाटतं इकडे. 3रा
व्हायचा नको लाव. कापलेलं कसं 9 करोड 77 करोड. बापरे, एवढ्या करोड मध्ये बघितलेले आहेत. लाव खायचा पण इकडे खोलूक घेतल्या. लय भारी अनुभव हा देवश्रीकडे आमच्या. माझी नजर ना कमी होत चालली वाटतं ते मम्मी. मध्ये मध्ये डिफोकस दिसता. ऍड लागली. स्किप कर थोड्या वेळाने. डोळे झाले. चल 7 वाजत दिले. हे बघा मंडळी, 7 वाजले. वाजत दिले म्हणजे पुढे आणा घड्याळ. नाही नाही, राहू दे, चालू राहू दे. इथे पॉज कर, याच्यानंतर पॉज कर. हा, इथे पॉज कर. तू फिरव जरा. हॅपी बर्थडे त्या साईडला घे. हा, फोटो काढेपर्यंत ठीक होता. आता हे नको, कॅन्डल नको. कॅन्डल लाव एक सिंगल. मी काय बोलतोय, ह्या प्ले कर कडे परी का म्यूट कर, नाही तर आता प्ले करू वेळ जातो तुका. दोन कशा 20 तारीख हा म्हणून घे घे माझीच. चला, बर्थडे हा त्यांनाच पेटवल्या. चला स्टार्ट घ्या. ते नंतर प्ले करूया. आता तुम्ही पहिले हुक मार. 1 2 3 स्टार्ट. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे डिअर मम्मी. हॅपी बर्थडे टू यू. भरव ग तिला. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए. मम्मीला भरवायचं आहे बाबू. तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. हॅपी बर्थडे टू यू. आहा. हॅपी बर्थडे टू यू. आहा. हॅपी बर्थडे डिअर मम्मी. हॅपी बर्थडे टू यू. मे गॉड ब्लेस यू. मे गॉड ब्लेस यू. हॅपी बर्थडे डिअर मम्मी. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे टू यू. काय वाजवा परी. हॅपी बर्थडे मम्मी. हैप्पी बर्थडे. तुम जियो हजारों साल. साल के दिन हो 50,000. रबडी रबडी आवडताय का रबडी. आणि ती होती एक राबडी राबडी देवी होती तिकडे. हा सॉरी. हा रसमलाई रसमलाई रसमलाई. चुकला माझा. राबडी नाही रसमलाई. अजून एक केक बाकी आहे. नाही तो राहू दे. आता काय सगळेच कटिंग करत का बघा. लगेच दुसरं केक कापू घेतात. छोटस. कसलो गो तो. न्यूटेला. पण तकडे लावू विसरला परी. परी म्यूट केलेला. चालू कर व्हॉल्यूम. बार बार दिन ये आए. चला कट करा. बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. बाबूचं पण 2 दिवसांनी. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू कोकणी मालवणी सुगरण अर्चना बायको.
बापरे अकडे बघा बायचं काय भावान पाठवले म्हणून लयच प्रेमीला काय होतं ग राबडी देवी तेच ती रबडी खा खा आज तुझा दिवस हा आणि आज तुका सुट्टी पण हा गुरुवार मस्त एक नंबर आमका आपली ठेव जरा चव घेऊ हे बघा चालू झाली ही दोघा चला माका जाऊचा चाय देवा माका बर्थडे हॅपी बर्थडे टू यू नको मला नको हे चॉकलेट मी नाही खात केक खाऊया थोडा आपण पटापट चला मंडळी आमच्या बायचं परी ऐकणार नाही चॉकलेट मम्मी हॅपी बर्थडे गिफ्ट देऊया मम्मी विसरला हॅपी बर्थडे मम्मी पाया बिया नंतर पड माझ्या परी पपी हात पुस हात धु आणि काय पडत वा परी आमचा हुशार एक नंबर मी म्हटलंय माझ्या पाया पडतला आणि ही पाया पडत आता माझ्या अशा परी हा गो पर्या उठ उठ मोठा हो हा बघ या पण चला बारकोकडे एवढं केक तरी पण डेअरी मिल्क खाता आणि उद्या बारशाचे पेढे इलेले आहेत काल बारसू झालो तो चला आता केक खाऊन घेतो त्याच्या अगोदर जरा गिफ्ट देतो मम्मीक पहिलो नंबर देवश्रीचो हा दोघांचं एकत्र माझा पण त्याच्यात हा अरे बापरे मम्मी पण हात धरू येतोय चालत चल हा परी घेता शूटिंग थांबा मम्मी मध्ये हॅपी बर्थडे मम्मी हा फोटो काढ फोटो म्हणून अशी पोझिशन बंद केलं झालो फोटो काढून झालो बँक मॅच केला ना आज मंडळी बघा सेम मी आपला घातलाय हातात दिला त्या शर्ट अरे बघ मॅच झाला हा चला आता केक खाऊन घेतो आणि पटकन ड्रेस बघ मम्मी ड्रेस बघ आणि जो हा आला ना देवश्री एक गोष्ट अजून म्हणत होती पण वेळ नाही आपण म्हटलं हा मी घेतलाय अच्छा हे प्राइस बी दाखवू नको बाबा स्टुडिओ मधले ह्या ड्रेस कोणी घेतल्या देवश्री घेतल्या हे पप्पा झाला सर्व झाला चला मंडळी आता ह्यो छोटोसो व्हिडिओ छोटो नाही तो शेवटी मोठोच होता तर ह्यो व्हिडिओ आमच्या बायच्या बर्थडेचो स्पेशल व्हिडिओ आज हयच संपवतो आणि माका पण आता जावचा लागता जेवणाचा बघूया त्यांचा गोड केल्या ना थोडा आणि घावणे पण केल्या नव्हते दुपारी आता जाताला आता त्याच्या काकी भेटू जाता त्याच्या बर्थडेच्या निमित्तान त्याच्या काकीकडे जाता भेटू आणि उद्या पण सकाळी ऑर्डर हा तयारी करूची हा परवा बाबूचं बर्थडे हा तर चला ह्याकडे चालू हा तर तुमची एन्जॉयमेंट चालू ठेवा हा मी निघतोय तर मंडळी चला काळजी घ्यावा जेव्हा कोकण अपलोड असा काळजी घ्यावा आणि व्हिडिओ आवडलो असत लाईक करा कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करा हा आणि काय हा नवीन इलाजच्या चॅनलला सबस्क्राईब करून विसरू नको हे अतुलला काय मेसेज देतलं भावाक केक पाठवले ना तुका मालवणी बोल चॅनल मालवण ते का माहित हा अतुल तुझे पण धन्यवाद केक पाठवल्याबद्दल तर चला मंडळ रसमलाई वगैरे सगळं राबडे बिबडे खाऊन झाला व्हायचा तर चला असेच व्हिडिओ तुमका आम्ही घेत येऊ वेळेनुसार मंडळी सध्या वेळ अपुरच पडता म्हटले मी मगाशी
पापलेट मच्छी बिच्छी पापलेट हलव्याची व्हिडिओ करूच, तर वेळ कधी येता माहीत नाही. तर चला, सगळ्यांनी काळजी घ्यावा. बाय, टेक केअर.